The beautiful brass band. Brass band. आम्ही आता दिवार आले नचे रोहित आणि आता फेरी बोटिंग आम्ही रावलाय आपण आणि रोहित येतो आणि सगळे लोक रावले फाटल्यान आता आम्ही भीतून असतो म्हणजे बोट येली असते माझ्या बरोबर माझं फ्रेंड असा रोहित त्यांचं फेस्टिवल असं पोस्टर लिहिलं असा हा आणि आता आम्ही फेस्टिवलला गेलो आहे मुखार एंट्री असा पण आता आम्ही भीतून एंट्री करतोय बोंद्रेम 2024 फेस्टिवल असा हो आणि आज सामकोच चढ पाऊस आणि मातशे बेजार येयलो आमकां येवपा खातीर पावसा खातीर आणि हांगा पळय उदकाचे लेवल बी वाढलेले असा आणि आता आम्ही वयता भीतून वयता दिवार आयलंड उदकाचे मोदी असा ते रोड सारखे खूप दिसता वसमानाचे पयस ना मरे तेणी लोकांची सामकी गर्दी असा आणि आम्ही आता वयता बघ पोलीस असा आणि सायडीन बरी ग्रीनरी असा लोकांची गर्दी असा पया लोक चलत चलत चलता सगळं एक जागो पहिलो पार्किंग करपा खातीर आणि गाडी हांगा पार्किंगाक दवरली आणि हेल्मेटाक बी लॉक करून दवरला हे आनी रोहित वयता वयर वयता रोहित यो चल हे सगळे तयारी करता त्यांचे हे असा दिसता फ्लोटा दिसता आणि आम्ही फर्स्ट टाइम विजिट केला म्हणजे आमकां सारखी काय आयडिया ना आणि त्यांची सगळी ओल्ड ओल्ड हाऊसेस हांगा मुखार सगळे दिसती किड्स पया भुरगीं सगळीं गांवचे फेस्त गोंय गजयता
Gentlemen, we are going to get on to the moment we've all been waiting for, which is to officially kickstart Bandera 2020. Less people, fall back. I'm not going to do that. To request the owner of a grey Swift number GA07. Oh, baka sara wala to. Well, ladies and gentlemen, as the flag march comes your way, please give them applause. Clap in time to the beat of the brass band. They've been here and waiting and ready to go for so long, standing ever so patiently in the rain. So please, if you aren't holding a device. The beautiful brass brand, Brass Band presents. Viva Bandera, everybody! Bandera 2024. As our flag bearers and our brass band pass you by, please give them a round of applause. It's not too much to ask for. Ladies and gentlemen, we want to move things along because the rain. Just to let all the participants know that you have 30 seconds to give us a little bit of an introduction and say whatever lines you practiced. All right, Anaisha? जाणार तुम्ही सगळी हावटी पडून शेता सगळी पुरत्या
چندرم سننا مقدر بقصاد جیشت مدی روی چی علی تو فول زنگار دوشی گرچه اتا ویتا اتا شتن سکونه ایلا برگی مگر رفتا دوباره کرو بیبا بیبای بیبا بانه را You think we girls are good for nothing? I prove you wrong. I worked hard to make my dream come true. I am Dr. Marianne Marquez. I serve God in men. Just want to tell you, we girls are not less than boys. We also can bring name fame to our nation. So girls, study hard, fulfill your dreams and make your parents proud. Girls are not toys. Respect us and treat us with love and care. My message to you all, we girls are not tensions, but we are equal to 10 sons. People, see what you have done to me. This is my green happy side. Ha ha ha. This is my brown sad side. This is the cause of your greed and destruction towards nature. This can be the cause of your love and care towards nature. So you choose what you want. Fresh free oxygen from the nature or paid oxygen from the hospital. Remember, nature gives us one day. Don't use it for greed. God gave us green, let us keep it green. Save nature for our future. Thank you. Viva Bandera, enjoy Bandera. माझ्या सुपेश नवेलकर आज शेतकार झाला होय होय आऊस तंद जातो कसं म्हणल्यार पळय गोयकारांक तर शीत कडी जाय हांव शेतान भात उगयता म्हणून तुमकां जेवपाक मेळटा भात पिकोवपाक म्हाका उदक लागता म्हणून दर वर्सा हांव पावसाक आपयता योरे योरे पावसा पैसे दिता तुका योरे योरे पावसा पैसे दिता तुका पूण आतां कितें पळयतलो पावसान तर सांबाळूच केला अंदू वर्साची पिकांची तर नाशाडीच केला म्हाका शी वत पावसाची पर्वा ना म्हागेलें काम चालूच उरता पूण आतां मानाय कामेरिया मेळपाक कुस्तार जाला ऋतू चक्रूही बदलत आसता आम्ही शेतकार गरीबाचे गरीबूत उरला पूण आतां सरकारान मातशें आमचें लक्ष दिल्ल्यार कितेंवूय जावं येता जय कारण तुमकां खबर आसा शेतकाराची उदरगत म्हणल्यार देशाची उदरगत जय जवान जय किसान देव बरें दीस दिवं विवा बोनेरा सर्वेश वायंगणकर आयज हांव ताजें नुस्तें हाडलां बांगडे हाडला ताल्ले हाडला सुंगटां हाडला वेल्ली हाडली कितें ताज्यान जाका म्हणटा हय एकदम बडबडीत आसा पण एक सांगता वेळान आज कचरो उडोवं नाका नाल्यारूच तुमकां ताजें नुस्तें हाडटले बरें चल्या हांव झाडां पानांचो दोतोर लोक म्हाका गांवठी दोतोर म्हूण वळखतात कामीन जाल्यार हांव तुमकां आसाळ्याचे वखद दिता कोणाक थंडी जोर आयल्यार हांव कुसमेत कोडून दिता कोणाचो हात पांय दुखल्यार हांव तुमकां रगताड्याची साल काडून दिता कोणाक डायबेटीस कॅन्सर हार्ट अटॅक जाल्यार हांव तुमकां लक्ष्मी दारू हे वखद शिजोवन पिवपाक दिता आमचे रगत साफ करून हिरायते पिवपाक दिता युके अमेरिका ह्या गांवांतलो लोक म्हाजी वखदां विकत्यो घेवपाक येता दिवाळेच्या गांवान 24 वरां दोतोर ना पूण गांवठी दोतोर 24 वरां आसता आयज दिवाडे बोनेरा हांव म्हाज्यो वखदां विकपाक आयला म्हाजी वखदां एकदम बरी पिवपाची गरज ना देव बरें करूं विवा बोनेरा विवा दिवाडकर हाय फ्रेंड्स
My name is Masaya Noyer D'Souza. I am 7 years old, Mr. Baker. I am all the way from London and I bake delicious cakes, cookies and bread. I got some for you all to taste. May you all have some. All right, thank you very much. Next. Personally, and here I am living in a small house in Harmony, save Goa. You want to say that you're destroying Goa with the cutting the trees and shrugging the hills. You should not face like Vaynard, Kerala. So we are here to celebrate the Pondaram of Diwar Island, and we wish you very happy Pondaram. Take care and bye for now. आणि आमकां आमची माय पाय बसयतालीं पळोवपाक हे बरें येता काय म्हणून. आनी आमी सांगूंक वयतालीं माय भाड येयले येयले घे आठ आनी चार आनी एक बरो आसलो. आतां कितें काय म्हणल्यार गॅस येयल्या, गॅसार रांदता, इलेक्ट्रीक तें येयला तेजेर रांदता, बेगीन जावंक लागलो फास्ट फास्ट. आतां ती आतांची कोण एक पेस घेवन सोदिना आपल्या आंगार. देखून हांव आतां दिवाळीच्या लोकांक घेवन येयला हो येदो व्हडलो बरो जायतो वगत जालो माझ्या माथ्यार आहा. कोणाक जाय जागो तो आतां घेवचो. थँक्यू. विवादकार हांव एक फुटबॉल प्लेयर आय एम आगासी. म्हाजे नांव एफसी गोवाचो प्लेयर. हांव सगळ्या गेमी खेळांक पळयता. हांव आमचे गेमी आमी वेताली पूण हारनासली. सगळ्याक जिमान आमी कोपान घेवन येता आनी आमी लजना खेळपाक. आमी सगळ्याक खेळपाक हुशार एकदम कामिलो. थँक्यू. ट्रेडिशनल ड्रेस ऑफ असाम. इट्स कॉल मणिका. You've got a three-piece suit, a lehenga, a blouse, and a padar. Today, I would like to tell all the young people of Bhopal, don't forget your tradition. Use it for better living. Thank you. आयलो आयलो मेस्त आयलो. आतांचो पोदेर हांव तुमच्या मुखार जॉन पिंटो घेवन आयला. आतां सांगचें म्हणल्यार ते पोदेर मेले आनी ते उणे काबार जाले अशी एक आदल्याची म्हण आसा. पूण ती म्हाका दिसता मातशी चुकीची आसा. कित्याक हांव तुमच्या मुखार आयला घेवन हे म्हजे डिस्क्रिप्शन. आतां म्हज्या माथ्यार आसा ती पाटी सुरीन भरलेली. तसोच आतां आसा हो दाणो. हो दाणो हो रस्त्यार पडलो म्हणटच म्हजे कस्टमर व म्हजे गिरायक येता आनी पोतयो घेवन लुगटाच्यो आपले पांव व्हरता. ताका लागून हांव पयशांनी खूब गिरेस्त जाला. म्हाका दिसता ह्या दिसांनी कोणूच हें काम करूंक सोदिना. ताका लागून हांव हें काम करता आनी म्हजो एकूच हेतू आसा ह्या बोंदारांक म्हजी एक मेसेज व संदेश आसा. कश्ट करात आनी पोट भरात हीच ह्या बोंदाराची गॅरंटी. थँक्यू. Alright, give it up for Big John, everybody. Five contestants in the senior category and here they are. Yeah.
भोवशेर कसे पडटा काय दोऱ्यातले दिसते आमचे भोवशेर पडून कितल्या जणांचो मन हात असा काय दोरिया नुस्ते रे भोवशेर
नुस्तें गोरजेचें शीत कोडी नुस्तें येतू वडपण गोंये घराचें गांवटी तशेंच खातात मुजीन नुस्तें दोरयाचें पूण नुस्तें थोडें पावयता तशेंच पोयात ट्रॉलर घेवन दोरयार वचोन नुस्तें मारून मिसोण पापलिटां सुंगटां हाडटा हे सोगलें नुस्तें तोडीक हाडटूच बाजारांत व्हरोन नुस्तें घेवन आयला काय तुलो संतोषांनी आरून सायकलीर विकून भोंवतलो इसोण मुठश्यो आनी बांगडे घेता सातुलो आयकी लायक लेगीत जावन खाली जालो पाटुलो बाजारांत सांगून विसोण हाडला जुवांव कातोरता कोडी करूंक Thank you.
तुम्ही पोवपाक शकता. आता बेगीन जावपा ना, बरो टायम लागतलो आनी आमी पयस वचपाचे आसा म्हणून आमी कॉल करावन टाकयता तुमकां. बेबो बेबो भाई ब्रो बेबो भाई बेबो हाउस चोड येलो म्हणून मात्र प्रॉब्लेम झालो सारखो. बेस्ट बेस्ट केलं पण चित्रां पाय फुटला पोवपा शकता पया. हा चला बेस्ट क्रिएटिव्हिटी दाखवली त्यांच्यानी. आणि आम्ही आता दिवार एक्सप्लोर करतले पण पाऊस झटा मात्र चढ. आम्ही दिवार आयलंडाचेर फर्स्ट टाईम येले त्याच्या खातीर आम्ही आता दिवार आयलंड एक्सप्लोर करतले. पळोवया आता किती किती खूप कसे किती असं ते. आणि हंगा सगळी ओल्ड हाऊसीस. आम्ही आता दिवार चर्चीकडे येले असा आणि हो एक हंगाचं मेन लोकेशन पळोवपाक शकता तुम्ही. आणि हंगा सामकी बरी वायब्स असा, सारखी कूल वायब्स असा, सगळी ग्रीनरी ग्रीनरी टाईप्स अशी. आणि सायडीन सगळे चारी वाटेल्यान उदक हांगा. रोहित किती पळयता रे, चर्च पळयता खंय पळय पळय. आणि रोहित असा पण हांगा. आणि व्हिडिओ काढपाक मेळना, सामको पाऊस झडटा सारखी व्हिडिओ बी काढपाक मेळना. हांगा पळोवपाक शकता दिवार आयलंड हे. आणि आयलंडाचेर सगळे वाटेन उदक आसा आणि सायडीतल्यान झाडां. आणि हो पळय आमगेलो रोहित पळय फिशींग करता हांगा. आता गरी मारली फिशींग करया म्हणपाक लागलो, सगळे घेवन येयलो तो पळय फिशिंगाचे बायड हे घेवन येयला, कितें बेट घेवन येयला. आणि आमी आता फिशींग करता पळय हांगा रावून.